हॅलो फ्रेंड्स हॅलो टू फॅमिली सर्वांना जय हिंद नम बुद्धाय आहे मी प्रियंका संतोष करत माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आज मी भीमगीत गाणार आहे त्या भीमगीताचं नाव आहे की श्री बुद्धाच्या चरणी विजयादशमी दिनी हे गीत आहे बुद्ध आणि भीमगीत आहे ते मी गाणं दाखवते श्री ी दिन दिनी दीक्षा अम्मादिलीभिमाणि मङ्गलदिनतो जनि श्रीबुद्धा चरणती विजयादशमी दिनी दीक्षा मादिलीभिमाणे दीक्षा अम्मादिलीविवा भाग्य है दलित जनाचे भीम रत्न भीमरत्नलाभले व्यथा तयाचि मंगल दिनी मंगल दिनी तसेच तुम्हाला तर हा माझा व्हिडिओ हे आवडला असेल तर तुम्ही मला लाईक करा शेअर करा